आपण 12वीच्या पहिल्या चॅप्टरला सुरुवात केली होती. त्यातल्या जवळजवळ आपले 4 व्हिडिओज कंप्लीट झाले. सुरुवातीच्या पहिल्या व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला असेक्शुअल रिप्रोडक्शन डिस्कस केलं, बरोबर आहे. दुसऱ्या रिप्रोडक्शनमध्ये आपण इंट्रोडक्शन ऑफ सेक्शुअल रिप्रोडक्शन डिस्कस केलं. तिसऱ्या लेक्चरमध्ये आपण स्ट्रक्चर ऑफ अँथर आणि त्या अँथरचा क्रॉस सेक्शन तो डिस्कस केला. लास्ट लेक्चरमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर आपण डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट डिस्कस केली. मला एक गोष्ट सांगा, मेल गॅमेटोफाइट डेव्हलप कोणापासून होतो? पोलन ग्रेन पासून. पोलन ग्रेन जेव्हा डेव्हलप होतो तेव्हा पोलन ग्रेनमध्ये कोणती डिव्हिजन होते? मायटॉटिक डिव्हिजन. एक लार्जर सेल तयार होतो. व्हॉट इज दिस लार्जर सेल? इज कॉल्ड व्हेजिटेटिव्ह सेल, बरोबर आहे. आणि जो स्मॉलर सेल तयार होतो त्या स्मॉलर सेलला आपण जनरेटिव्ह सेल म्हणतो. आता जनरेटिव्ह सेल एकतर स्टिग्मावर गेल्यानंतर किंवा तिथेच मायटॉसिसने डिवाइड होतो आणि 2 नॉन मोटाईल मेल गॅमेट्स तयार होतात. मग व्हेजिटेटिव्ह सेल त्याचा न्यूक्लियस, बरोबर आहे. 2 असणारे कोणते गॅमेट्स? मेल गॅमेट्स. या तिघांना मिळून एंजिओस्पर्मचा कोणता गॅमेटोफाइट म्हणतात? मेल गॅमेटोफाइट. म्हणजे लास्ट लेक्चरमध्ये आपण डेव्हलपमेंट ऑफ मेल गॅमेटोफाइट डिस्कस केली होती. मी तुम्हाला ही पण गोष्ट सांगितली होती की समजा तुम्हाला असं विचारलं की पोलन ग्रेन कसे काढायचे किंवा पोलन ग्रेनला तयार होत असताना मिओसिस किती लागते, तेव्हा मी तुम्हाला सांगितलं होतं की मेल पार्ट जर असेल तर जेवढे नंबर ऑफ पोलन ग्रेन्स असतील दॅट इज डिवायडेड बाय 4. ओके. आज आपल्याला जो पार्ट डिस्कस करायचा आहे तो नेक्स्ट पार्ट आहे अँड वी आर गोइंग टू डिस्कस अबाउट फीमेल रिप्रोडक्टिव्ह वोरल. फीमेल रिप्रोडक्टिव्ह वोरल. आता फ्लावरला कन्सिडर करत असाल तर फ्लावरमध्ये जो मेल रिप्रोडक्टिव्ह वोरल असतो त्याला आपण अँड्रोशियम म्हणतो, बरोबर आहे. आणि जो फीमेल रिप्रोडक्टिव्ह वोरल असतो दॅट फीमेल रिप्रोडक्टिव्ह वोरल इज कॉल्ड, yes please, gynoecium. What is female reproductive oral is called? Gynoecium. आणि gynoeciumला कन्सिडर करत असाल तर gynoeciumला दुसरं नाव सुद्धा आहे. gynoecium when you supposed to consider it is also called pistil. आणि gynoecium कडे जेव्हा तुम्ही येता तेव्हा gynoeciumचा जो प्रत्येक युनिट असतो, each unit of gynoecium, that each unit of gynoecium is called as काय? कार्पेल. आणि कार्पेलला कन्सिडर करत असाल तर कार्पेलला अनदर नेम सुद्धा आहे. कार्पेल इज ऑल्सो कॉल्ड मेगास्पोरोफिल. मेगास्पोरोफिल. तुम्हाला आठवत असेल जेव्हा जेव्हा आपण मेल पार्ट डिस्कस करत होतो वी आर युजिंग द वर्ड मायक्रो. नाउ वी आर डिस्कसिंग फीमेल रिप्रोडक्टिव्ह पार्ट, सो वी आर युजिंग वर्ड मेगास्पोरोफिल. आपण मेगास्पोरोफिल म्हणतो. सो कार्पेल इज ऑल्सो कॉल्ड मेगास्पोरोफिल. आता एक गोष्ट लक्षात ठेवा की समजा आपण एक कार्पेल कन्सिडर केला तर एका कार्पेलमध्ये 3 पार्ट्स प्रेझेंट असतात. मी तुम्हाला काल पण जाता ही गोष्ट सांगितली होती की जेव्हा तुम्ही कार्पेलला कन्सिडर करता तेव्हा कार्पेलचा हा अप्पर पार्ट जो असतो, व्हॉट इज दिस अप्पर पार्ट? इज कॉल्ड स्टिग्मा, बरोबर. ज्याच्यावरती कोण डिपॉझिट होतो बेटा? पोलन ग्रेन्स. सो स्टिग्मावरती पोलन ग्रेन डिपॉझिट होतो. त्याच्यानंतर कार्पेलला कन्सिडर करत असाल तर कार्पेलचा जो स्टॉक असतो दॅट पर्टिक्युलर स्टॉक इज कॉल्ड एज स्टाईल. खाली कन्सिडर करत असाल तर इथे जो पार्ट प्रेझेंट असतो दॅट पार्ट इज नथिंग बट कॉल्ड ओव्हरी. व्हॉट इज दिस पार्ट? इज कॉल्ड ओव्हरी. आणि ओव्हरीला कन्सिडर करत असाल तर ओव्हरीच्या आतमध्ये इथे जर आला तर इथे मी तुम्हाला सांगितलं होतं बाळो की इथे जो पार्ट प्रेझेंट असतो दॅट पार्ट इज नथिंग बट कॉल्ड ओव्ह्यूल्स, बरोबर आहे. मग जेव्हा तुम्ही या पर्टिक्युलर स्ट्रक्चर कडे येता, व्हॉट इज द स्ट्रक्चर? इज कॉल्ड कार्पेल. कार्पेलमध्ये अपर पार्ट इज कॉल्ड स्टिग्मा, मिडल फिलामेंट इज कॉल्ड स्टाईल, दिस इज कॉल्ड ओव्हरी. आणि ओव्हरीच्या आतमध्ये कोण प्रेझेंट असतात? ओव्ह्यूल्स. एक गोष्ट असते बरं की एका फ्लावरमध्ये मेनी कार्पेल्स असतात. मग लेट अस सपोज कन्सिडर करा की सगळे कार्पेल्स एकमेकांपासून फ्री आहे, एकमेकांना अटॅच नाहीये. जर कार्पेल्स एकमेकांपासून फ्री असतील तर दॅट कंडिशन इज कॉल्ड एपोकार्पस कंडिशन. व्हॉट इज दिस कंडिशन? इज कॉल्ड एपोकार्पस. आणि एपोकार्पस कंडिशनला कन्सिडर करत असाल तर एपोकार्पस कंडिशनचं एक युनिक एक्झाम्पल लक्षात ठेवा अकॉर्डिंग टू युअर सिलेबस that is considered to be Michelia plant किंवा Michelia plant. So when you talk about this Michelia plant, it has free carpels and that condition is called which carpus? Apocarpus. समजा let us suppose consider करा की कार्पेल आहे, मिनी कार्पेल आहे आणि ते कार्पेल एकमेकांना फ्यूज्ड आहे. जर समजा कार्पेल एकमेकांना फ्यूज्ड असतील तर that particular condition is called as syncarpus condition. What is this condition? Is called syncarpus. आणि जर syncarpus condition असेल
तर सिनकार्पसचे एक्झाम्पल लक्षात ठेवा अँड दॅट एक्झाम्पल इज कन्सिडर्ड टू बी ब्रिंजल. विच इज द एक्झाम्पल ऑफ सिनकार्पस? ब्रिंजल. विच इज द एक्झाम्पल ऑफ एपोकार्पस? मायचेलिया प्लांट. आता मी तुम्हाला सांगताना सांगितलं होतं की ही समजा ओव्हरी असेल तर या ओव्हरीच्या आतमध्ये ओव्ह्यूल्स असतात. जर समजा एखादी ओव्हरी असेल आणि त्या ओव्हरीमध्ये वन ओव्ह्यूल प्रेझेंट असेल, द ओव्हरी विच इज हॅव्हिंग ओनली, यस प्लीज, वन ओव्ह्यूल. जर समजा ओव्हरीमध्ये एकच ओव्ह्यूल प्रेझेंट असेल तर दॅट पर्टिक्युलर कंडिशन इज कॉल्ड ॲज युनिओव्ह्युलेट कंडिशन. व्हॉट इज दिस कंडिशन इज कॉल्ड? युनिओव्ह्युलेट. आणि युनिओव्ह्युलेट कंडिशन जर असेल तर त्याचे एक्झाम्पल 3 अकॉर्डिंग टू सिलेबस लक्षात ठेवा. पहिला एक्झाम्पल जो आहे दॅट इज कन्सिडर्ड टू बी पॅडी प्लांट. सेकंड एक्झाम्पल कन्सिडर करत असाल तर दॅट एक्झाम्पल इज कन्सिडर्ड टू बी व्हीट. And the third example when you're supposed to consider, that example is considered to be mango plant. मग मी पॅडी, व्हीट आणि मँगो या तीनही प्लांट्स कडे आलो. त्यांच्या ओव्हरीमध्ये एकच ओव्ह्यूल प्रेझेंट असतो and that whatever the condition is present that is called which ovulate? Uniovulate condition. आणि let us suppose consider करा की many ovules present आहे. There is present the ovary ज्यामध्ये many ovules present आहे. मग जर समजा ओव्हरीमध्ये मल्टिपल ओव्ह्यूल्स प्रेझेंट असतील तर that condition should be called multi-ovulate condition. कोणती कंडिशन? Multi-ovulate. आणि multi-ovulate condition तुम्हाला कोणामध्ये बघायला मिळेल? कॉमन ऑब्झर्वेशन आहे भेंडीमध्ये, म्हणजे लेडीज फिंगर. इट इज सीन इन केस ऑफ लेडीज फिंगर. आणि प्लस कन्सिडर करत असाल तर दुसरं एक्झाम्पल लक्षात ठेवा and that example is considered to be tomato. Which example? Tomato. हे सगळे एक्झाम्पल बाळा व्यवस्थित रिवाइज करा. बघा मी काय सांगतो. मी तुम्हाला सांगितलं की कार्पेल समजा एकमेकांपासून फ्री असतील तर त्या कंडिशनला म्हणतात एपोकार्पस कंडिशन. कोणती कार्पस? एपोकार्पस कंडिशन. आणि एपोकार्पस कंडिशनला कन्सिडर करत असाल तर त्याचे एक्झाम्पल आहे मायचेलिया प्लांट. जर समजा सगळे कार्पेल्स एकमेकांना फ्यूज्ड असतील तर दॅट कंडिशन इज कॉल्ड सिनकार्पस. कोणती कंडिशन? सिनकार्पस. आणि सिनकार्पसला कन्सिडर करत असाल तर सिनकार्पस कंडिशनचं एक्झाम्पल आहे ब्रिंजल. लेट अस सपोज कन्सिडर करा की एखादी ओव्हरी आहे आणि त्या ओव्हरीमध्ये एकच ओव्ह्यूल प्रेझेंट आहे. मग एकच ओव्ह्यूल असेल तर युनिओव्हुलेट कंडिशन. आणि युनिओव्हुलेट कंडिशनला कन्सिडर करत असाल तर त्याचे एक्झाम्पल्स हे दॅट इज कन्सिडर टू बी पॅडी, त्यानंतर मँगो आणि त्यानंतर व्हीट. आणि जर समजा मेनी ओव्ह्यूल्स प्रेझेंट असतील तर मल्टी ओव्हुलेट कंडिशन. आणि मल्टी ओव्हुलेट कंडिशनचे एक्झाम्पल कोणतं आहे? लेडीज फिंगर. अँड सेकंड वन इज कन्सिडर टू बी, यस प्लीज, टोमॅटो. मग फिमेल रिप्रोडक्टिव्ह मॉडेल इज कॉल्ड विशियम. गायनोशियम. गायनोशियमचं दुसरं नाव पिस्टिल. प्रत्येक युनिट ऑफ गायनोशियमला काय म्हणतात? कार्पेल. कार्पेलचं दुसरं नाव मेगास्पोरोफिल. मेगास्पोरोफिल मध्ये किती पार्ट्स आहेत? 3 पार्ट. पहिला पार्ट स्टिग्मा, दुसरा पार्ट स्टाईल, तिसरा पार्ट ओव्हरी. ओव्हरीच्या आतमध्ये प्रेझेंट असणारे कोण? ओव्ह्यूल्स. मग नंतर मला सांगा जर समजा कार्पेल्स एकमेकांपासून फ्री असतील तर फ्री कार्पेल एपोकार्पस. एपोकार्पसचे एक्झाम्पल मायचेलिया. जर ते एकमेकांना फ्यूज्ड असतील तर सिनकार्पस. आणि सिनकार्पसचे एक्झाम्पल कोणतं आहे? आठवा. सिनकार्पसचा एक्झाम्पल इज कन्सिडर्ड टू बी ब्रिंजल. एकच ओव्ह्यूल असेल तर युनिओव्हुलेट कंडिशन. आणि युनिओव्हुलेट कंडिशनचा एक्झाम्पल 3 एक्झाम्पल सांगितले. पहिला कोणता? पॅडी. दुसरा एक्झाम्पल मँगो. तिसरा एक्झाम्पल व्हीट. आणि जर मल्टी ओव्ह्युलेट असेल, मेनी ओव्ह्यूल्स असतील तर त्याचे एक्झाम्पल लेडीज फिंगर किंवा कोणता प्लांट? टोमॅटो प्लांट. राहील लक्ष? 4 शब्द लक्षात ठेवा. एपोकार्पस, सिनकार्पस, युनिओव्हुलेट आणि मल्टी ओव्ह्युलेट. आता मला एक गोष्ट सांगा, जेव्हा तुम्ही ओव्हरीकडे येता तेव्हा ओव्हरीच्या आतमध्ये जो स्ट्रक्चर प्रेझेंट असतो दॅट स्ट्रक्चर इज नथिंग बट कॉल्ड ओव्ह्यूल्स. आता जेव्हा तुम्ही ओव्ह्यूल्सला कन्सिडर करता तेव्हा ओव्ह्यूल्स मध्ये फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलप होतो. आणि दॅट्स वाय ओव्ह्यूल्सला कन्सिडर करत असाल तर ओव्ह्यूल्स आर ऑल्सो कॉल्ड megasporangia. What is the ovule is also called megasporangia. Don't confuse. Carpel is called megasporophyll and ovules are called megasporangia. आता let us suppose consider करा की आपण ओव्ह्यूलचं स्ट्रक्चर डिस्कस करतोय. मी काय सांगतोय नीट लक्ष द्या. ओव्ह्यूल कोणाच्या आतमध्ये असतात? ओव्हरीच्या आतमध्ये. आता let us suppose consider करा की ही एखादी ओव्हरीची वॉल आहे. जिथे ओव्हरीची वॉल प्रेझेंट असते तिथे एक फर्टाईल टिश्यू डेव्हलप होतो. आणि हा जो पर्टिक्युलर फर्टाईल टिश्यू डेव्हलप होतो दॅट पर्टिक्युलर कनेक्शन इज कॉल्ड ॲज प्लॅसेंटा. व्हॉट इज द स्ट्रक्चर इज कॉल्ड? प्लॅसेंटा.
आता प्लॅसेंटाला कन्सिडर करत असाल तर प्लॅसेंटा पासून देअर विल डेव्हलप स्टॉक. प्लॅसेंटा पासून असा एक स्टॉक डेव्हलप होतो आणि हा जो पर्टिक्युलर स्टॉक प्लॅसेंटा पासून डेव्हलप होतो या स्टॉक वरती इथे देअर विल डेव्हलप और देअर विल अटॅच ओव्ह्यूल्स. कोण अटॅच होतो? ओव्ह्यूल. सो दिस इज कन्सिडर्ड टू बी द स्ट्रक्चर ऑफ ओव्ह्यूल. ओके, आता मी काय सांगतोय नीट आहे का? मला एक गोष्ट सांगा, व्हॉट इज द स्ट्रक्चर इज कॉल्ड? वॉल ऑफ ओव्हरी. वॉल ऑफ ओव्हरी वरती जो फर्टाइल पार्ट डेव्हलप होतो, व्हॉट इज दिस कॉल्ड? प्लॅसेंटा. प्लॅसेंटा पासून देअर विल अराइज अ स्टॉक. काय अराइज होतो? स्टॉक. आता प्लॅसेंटा पासून जो स्टॉक अराइज होतो दॅट पर्टिक्युलर स्टॉक इज कॉल्ड फनिकल. व्हॉट इज द स्टॉक इज कॉल्ड? फनिकल. आणि फनिकल अटॅच होतो कोणाला? ओव्ह्यूल्सला. सॉरी, ओव्ह्यूलला. आता फनिकलला कन्सिडर करत असाल तर एक गोष्ट फक्त लक्षात ठेवा, फनिकल इज स्टॉक ऑफ ओव्ह्यूल. ज्या पॉइंट वरती इथे द फनिकल विल अटॅचेस टू द ओव्ह्यूल्स, the point of attachment between funicle and ovule, this particular point of attachment is nothing but called as hilum. What is this point of attachment is called? Hilum. आता इथे मला एक गोष्ट तुम्हाला समजून सांगायची आहे. ओव्ह्यूल जो नॉर्मली असतो तो ओव्ह्यूल लाईक दिस असतो. ओव्ह्यूलची जी नॉर्मल कंडिशन असते ती लाईक दिस असते. आता या ओव्ह्यूलला कन्सिडर करत असताना तर या ओव्ह्यूलच्या इथे ओपनिंग प्रेझेंट असते. This particular opening is called micropyle. What is this opening is called? Micropyle. Shall I underline this title? Yes, sir. We are discussing about, yes please, ovules. Okay. And ovule ला consider करत असाल तर ovule generally असा असतो, म्हणजे अपर पार्ट ला ओपनिंग असते, that is called micropyle. आणि हा बेस ऑफ द ओव्ह्यूल आहे आणि बेस ऑफ द ओव्ह्यूल जो असतो that base of the ovule is called as chalaza. What is the base of the ovule is called? chalaza. आता हा नॉर्मल ओव्ह्यूल आहे, ज्या ओव्ह्यूल मध्ये वरती ओपनिंग आहे आणि खाली त्याचा बेस आहे. असा जर ओव्ह्यूल प्रेझेंट असेल तर दॅट टाइप ऑफ ओव्ह्यूल व्हॉट एव्हर इज प्रेझेंट दॅट इज कॉल्ड ऑर्थोट्रॉपस ओव्ह्यूल. व्हॉट इज दिस ओव्ह्यूल इज कॉल्ड? ऑर्थोट्रॉपस. मग ऑर्थोट्रॉपस ओव्ह्यूल हा नॉर्मल ओव्ह्यूल आहे ज्यामध्ये ओपनिंग वरती आहे आणि बेस खाली आहे. पण तुम्ही या ओव्ह्यूलला कन्सिडर करत असाल तर हा ओव्ह्यूल इन्व्हर्टेड आहे. त्यामुळे जेव्हा जेव्हा आपण एंजिओस्पर्म कडे स्टडीला येतो, व्हेनेवर यू स्टडी एंजिओस्पर्म्स, तेव्हा एंजिओस्पर्म्स मध्ये जे ओव्ह्यूल डेव्हलप होतात ते ओव्ह्यूल इन्व्हर्टेड असतात. त्यांची ओपनिंग डाऊनवर्ड डायरेक्शनने असते आणि बेस कोणत्या डायरेक्शनने असतो? अपवर्ड डायरेक्शनने. मी तुम्हाला सांगितलं ओपनिंग अपवर्ड असेल तर ऑर्थोट्रॉपस ओव्ह्यूल. हा ओव्ह्यूल उलटा झालाय, दॅट पर्टिक्युलर ओव्ह्यूल इज कॉल्ड एनाट्रॉपस ओव्ह्यूल. What is this ovule is called? Anatropous. त्यामुळे तुम्ही एनाट्रॉपस ओव्ह्यूलला कन्सिडर करत असाल तर एनाट्रॉपस ओव्ह्यूल मध्ये खाली काय असते? ओपनिंग असते आणि वरती कोण असतो? बेस. मग खाली ओपनिंग असेल आणि वरती बेस असेल तर दॅट ओव्ह्यूल इज कॉल्ड बिस्ट्रोपस, एनाट्रॉपस. आणि एंजिओस्पर्म मध्ये जो ओव्ह्यूल प्रेझेंट असतो दॅट इज कन्सिडर्ड टू बी एनाट्रॉपस. आता हा पूर्ण ओव्ह्यूल जेव्हा आपण स्टडी करतो किंवा ओव्ह्यूलला कन्सिडर करत असाल तर ओव्ह्यूलच्या आतमध्ये इथे न्यूट्रेटिव्ह मास प्रेझेंट असतो. दिस इज व्हॉट एव्हर इज प्रेझेंट, दिस इज द न्यूट्रेटिव्ह मास ऑफ ओव्ह्यूल. आणि ओव्ह्यूल मध्ये जो न्यूट्रेटिव्ह मास प्रेझेंट असतो दिस इज कन्सिडर्ड टू बी न्यूट्रेटिव्ह मास ऑफ ओव्ह्यूल. या पूर्ण न्यूट्रेटिव्ह मासला कन्सिडर करत असाल तर दिस होल न्यूट्रेटिव्ह मास इज कन्सिडर्ड टू बी न्यूसेलस. व्हॉट इज दिस कॉल्ड? न्यूसेलस. त्यामुळे न्यूसेलसला कन्सिडर करताना किंवा लक्षात ठेवताना लक्षात ठेवा की इट इज कन्सिडर्ड टू बी न्यूट्रिशियस मास. आणि या न्यूट्रिशियस मासला कन्सिडर करत असाल तर दिस न्यूट्रिशियस मास इज मेड अप ऑफ पॅरेन्कायमेटस टिश्यू. म्हणजे जो न्यूट्रिटिव्ह मास असतो त्याला आपण काय म्हणतो? न्यूसेलस. आता जनरली तुम्ही ओव्ह्यूल्सला कन्सिडर करत असाल तर ओव्ह्यूल हा बायटेग्मिक असतो. कसा असतो? बायटेग्मिक. आता ओव्ह्यूलच्या सराउंडिंग मध्ये याच्या कवरिंग्स प्रेझेंट असतात. ओव्ह्यूलच्या सराउंडिंग मध्ये ज्या कवरिंग्स प्रेझेंट असतात दॅट कवरिंग्स आर कन्सिडर्ड टू बी इंटिग्मेंट्स. व्हॉट आर दस कवरिंग्स आर कॉल्ड? इंटिग्मेंट्स. आणि इंटिग्मेंट्स मध्ये कन्सिडर करत असाल तर तुम्ही ओव्ह्यूल जर ऑब्झर्व केला तर ओव्ह्यूल मध्ये इथे जी इंटिग्मेंट प्रेझेंट असते या इंटिग्मेंटला आउटर इंटिग्मेंट म्हणतात. आणि इथे जी इंटिग्मेंट प्रेझेंट असते दॅट इज कन्सिडर्ड टू बी इनर इंटिग्मेंट.
मला एक गोष्ट सांगा, एंजिओस्पर्मिक ओव्ह्यूलला कन्सिडर करत असाल तर एक आउटर इंडिगमेंट आहे, एक इनर इंडिगमेंट आहे, आणि त्यामुळे एंजिओस्पर्मच्या ओव्ह्यूलला कन्सिडर करत असाल तर दॅट एंजिओस्पर्मिक ओव्ह्यूल इज कन्सिडर्ड टू बी बायटेक्निक. Which technique? Bitegnic, because it is having one outer indigment and one inner indigment. Another point you have to remember that की जेव्हा तुम्ही या पर्टिक्युलर ओव्ह्यूलला कन्सिडर करता तेव्हा या पर्टिक्युलर ओव्ह्यूलच्या इनर साइडला म्हणजे न्यूसेलसच्या आतमध्ये इथे फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलप होतो, आणि हा जो स्ट्रक्चर न्यूसेलसच्या आतमध्ये प्रेझेंट असतो, दिस स्ट्रक्चर इज नथिंग बट कॉल्ड एम्ब्रियो सॅक. What is this structure is called? Embryo sac. Embryo sac मध्ये कोणते कोणते स्ट्रक्चर्स प्रेझेंट असतात याच्या डिटेल्स मध्ये आपण नंतर जाणार, कारण एम्ब्रियो सॅकला कन्सिडर करत असाल तर एम्ब्रियो सॅक्स मध्ये इथे अँटीपोडल्स, इथे पोलर न्यूक्लिय आणि इथे एग ॲपरेटस प्रेझेंट असतो. ते आपण नंतर डिटेलली डिस्कस करू. आता फक्त तुम्ही अनाट्रोपस ओव्ह्यूल कडे नीट लक्ष द्या. आता मला सांगा, मी जेव्हा ओव्ह्यूलचं स्ट्रक्चर डिस्कस करत होतो तेव्हा मी तुम्हाला 2-3 गोष्टी सांगितल्या. जर ओव्ह्यूल मध्ये मायक्रोपाइल अपवर्ड साइडला आणि चलाचा लोअर साइडला असेल तर दॅट इज कॉल्ड ऑर्थोट्रोपस ओव्ह्यूल. पण एंजिओस्पर्म मध्ये जो ओव्ह्यूल आहे तो इन्व्हर्टेड आहे, त्याची मायक्रोपाइल डाउनवर्ड डायरेक्शनला आहे, बेस अपवर्ड डायरेक्शनला आहे. सो दॅट टाइप ऑफ ओव्ह्यूल व्हॉट एव्हर इज प्रेझेंट दॅट इज कॉल्ड विच ट्रोपस? एनाट्रोपस. इथे कोणती वॉल आहे? वॉल ऑफ ओव्हरी. वॉल ऑफ ओव्हरीवर फर्टाईल टिश्यू डेव्हलप होतो, दॅट इज कॉल्ड प्लासेंटा. प्लासेंटा पासून स्टॉक डेव्हलप होतो, व्हॉट इज द स्टॉक इज कॉल्ड? फनिकल. बरोबर. नंतर इथे प्लेस ऑफ अटॅचमेंट असते, व्हॉट इज द प्लेस ऑफ अटॅचमेंट इज कॉल्ड? हायलम. नंतर ओव्ह्यूलला कन्सिडर करत असाल तर ओव्ह्यूलच्या आतमध्ये न्यूट्रेटिव्ह मास डेव्हलप होतो. ओव्ह्यूलच्या आतमध्ये जो न्यूट्रेटिव्ह मास असतो दॅट इज कॉल्ड न्यूसेलस. ओव्ह्यूलच्या ज्या आउटर कव्हरिंग्स असतात दॅट कव्हरिंग्स आर कॉल्ड इंडिगमेंट्स. इंडिगमेंट्स मध्ये एक आउटर कव्हरिंग, एक इनर कव्हरिंग, आणि त्यामुळे एंजिओस्पर्मिक ओव्ह्यूल हा बायटेक्निक असतो. आणि या सगळ्यांच्या आतमध्ये जो फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलप होतो that particular female gametophyte is called embryo sac. मग ओव्ह्यूल्स मध्ये लक्षात ठेवण्यासारखे स्ट्रक्चर, पहिला प्लासेंटा, दुसरा फनिकल, नंतर हायलम, त्यानंतर लक्षात ठेवायचं न्यूसेलस, त्याच्यानंतर इंडिगमेंट्स. इंडिगमेंट्स मध्ये आउटर आणि इनर इंडिगमेंट, आणि त्यानंतर फायनली डेव्हलप होणारी कोणती सॅक? एम्ब्रियो सॅक. दॅट इज व्हॉट एव्हर इज प्रेझेंट दॅट इज कन्सिडर्ड टू बी स्ट्रक्चर ऑफ विच ट्रोपस ओव्ह्यूल? एनाट्रोपस. आता इथून पुढे पुढच्या लेक्चरमध्ये आपल्याला जो पार्ट डिस्कस करायचा आहे तो पार्ट आहे की या ओव्ह्यूल्सची डेव्हलपमेंट कशी होते, म्हणजे हाऊ द फिमेल गॅमेटोफाइट विल डेव्हलप. कारण बेसिकली जो फिमेल गॅमेटोफाइट डेव्हलप होतो तो फिमेल गॅमेटोफाइट कोणापासून डेव्हलप होतो? न्यूसेलसच्या एका सेल पासून, आणि याची डेव्हलपमेंट कशी होते ते आपण नेक्स्ट लेक्चरमध्ये डिस्कस करू.